नमस्कार. आज आम्ही एका छोट्या उद्योजक बाईंची मुलाखत घेणार आहोत. यामध्ये मुलं संदर्भानुसार प्रश्न कसे विचारावेत आणि एकत्रितरित्या गटाने माहिती कशी मिळवावी हे शिकणार आहेत. आज आपल्याला मुलाखत घ्यायची आणि मुलाखत घ्यायची म्हणजे काय करायचंय? आपण त्यांना प्रश्न विचारणार आणि ते आपल्याला उत्तर देणार. म्हणजे काय होईल? त्यांची आपल्याला माहिती कळेल. बरोबर. आणि आपल्याला कोणाची मुलाखत घ्यायची तुम्हाला माहिती आहे? नाही. एक व्यवसाय करणाऱ्या काकू आहेत, त्यांची मुलाखत घ्यायची. आणि त्यांचा व्यवसाय कसला आहे तर त्या कुरडया बनवतात, पापड बनवतात, सांडगे बनवतात. हे पदार्थ सगळ्यांना माहिती आहेत ना? त्या कारखान्याचं नाव आहे श्रद्धा फूड्स. आणि त्या काकूंना आपल्याला प्रश्न विचारायचे. आपल्याला नक्की नेमकी कशाची माहिती हवी आहे त्यांना प्रश्न विचारल्यानंतर? त्यांच्या व्यवसायाची. अगदी बरोबर. पटकन सगळ्यांनी विचार करा की आपल्याला पापड, लोणची किंवा अजून सांडगे असं करणाऱ्या काकूंना नेमके काय प्रश्न विचारता येतील आणि आपण त्याची यादी करूयात फळ्यावर. कोणाला सुचतायत प्रश्न? तुम्ही हे खाणं कशापासून बनवता? बरोबर. म्हणजे तुम्ही हे खाणं कशापासून बनवता म्हणजेच काय, हे पदार्थ बनवण्यासाठी काय वापरता, असा पहिला प्रश्न लिहूयात आपण. पुढचा प्रश्न काय विचारू शकतो? तुम्ही हा व्यवसाय कधीपासून सुरू केला? अजून? तुम्ही कोणकोणती उत्पादने तयार करता? मग अजून काय प्रश्न विचारता येईल? तुम्हाला एका दिवसात जास्तीत जास्त किती पैसे मिळतात? हा प्रश्न विचारूयात आपण. नको ना? का बरं नको? कारण हा उद्योगापेक्षा सुद्धा त्यांच्याशी जास्त संबंधित आहे ना. सुरुवातीला नेमकी कशाची आणि काय माहिती मिळवायची यावर आम्ही चर्चा करतो. त्यानंतर त्यानुसार आम्ही योग्य प्रश्न काढतो. मुळात प्रश्न योग्य आहे किंवा नाही यावर चर्चा करतो. मग प्रश्नांचा योग्य क्रम ठरवतो. आता आपले जे प्रश्न सगळे जमा झालेत हे असेच एका मागोमाग एक विचारायला सुरुवात करायची का रे आपण? नाही. मग काय करायचं? त्या सगळ्याचा क्रम लावायला पाहिजे ना आपण. मग कुठला प्रश्न पहिला विचारायचा? तुम्ही हा व्यवसाय कधी सुरू केला? हा पहिला प्रश्न. मी आता वेगळ्या रंगाच्या खडूने त्याचा नंबर घालू म्हणजे तुमच्या लक्षात येईल सगळ्यांच्या. दुसरा प्रश्न काय असू शकतो? तुम्ही कोणती उत्पादने त्याच्यात वापरता? छान. म्हणजे आता पहिल्या दोनच प्रश्नात आपल्याला महत्त्वाची माहिती अशी कळेल की व्यवसाय सुरू कधी केला आहे आणि काय नेमका व्यवसाय आहे. बरोबर. तिसरा काय असू शकतो रे प्रश्न? तुम्ही हाच व्यवसाय कशाला सुरू केला? हा प्रश्न खरं तर नेमका कुठे येईल जरा बघू. तुम्ही कुठले पदार्थ तयार करता त्यानंतरच हा येईल ना की पदार्थ तयार करण्यासाठी कुठल्या गोष्टींचा वापर करता. मला काय वाटतंय याच्यानंतरच आपण हा विचारूयात आणि मग बाकीचे खरं तर कुठल्याही क्रमाने चालतील ना. तुम्हाला कुठले अनुभव आले, कुठल्या अडचणी आल्या. पहिला प्रश्न आहे ना, तुम्ही हा व्यवसाय कधी सुरू केला, तो कोण विचारणार आहे? आर्य विचारेल. तुझा प्रश्न लिहून घेतोस वहीत आणि प्रश्नाचा क्रमांक पण लिहून घेतोस. तिथे गेल्यानंतर तिथली सगळी प्रक्रिया बघितल्यानंतर जर नवीन मुलांना काही प्रश्न सुचले तर तेही विचारायची परवानगी देतो. आणि याचबरोबरीने तिथे गेल्यावर आपण कसं वागायचं यावर सुद्धा मी चर्चा करतो. तुम्ही हा व्यवसाय कधी सुरू केला? हा व्यवसाय मी जवळजवळ 8-10 वर्षापूर्वी चालू केला. तुम्ही कुठले उत्पादनं तयार करता? आपण जवळजवळ 20-22 उत्पादनं तयार करतो. त्याच्यात आपण सगळे डाळीचे सांडग्याचे 3 प्रकार आहेत. एक बाजरी, एक मका आणि मिक्स डाळीचे सांडगे. हे सगळे पौष्टिक आहेत. आणि त्याच्यात पापडाचे जवळजवळ 4-5 प्रकार आहेत. बटाटा पापड, चकलीचे प्रकार आहे, पोहा पापड आहे, मिरगुंड आहे. हे अशा अनेक प्रकारचे आपण पापड सगळे करतो. पुढचा कोण विचारतोय? हे पदार्थ तयार करण्यासाठी तुम्ही कोणत्या गोष्टींचा वापर करता? बटाटा वापरतो, डाळ वापरतो, तिखट वापरतो, मीठ वापरतो, जिरे वापरतो, साबुदाणा वापरतो, बाजरी वापरतो. अशा अनेक प्रकार आहेत. तुम्हाला एक पदार्थ करायला किती वेळ लागतो? आम्ही आता चकली जर केली नाही, आता तुम्हाला चकली करायला ठेवली आहे मी, तर तो चकलीचा बटाटा उकडून काढून मग चकली तयार करून आम्हाला जवळजवळ अर्धा-1 तास लागतो चकलीचं मटेरियल तयार करायला. आणि मग चकली घालायची आणि पुढे वाळायला परत 1-2 दिवस लागतात. मग पॅकिंग असतं त्याचं, सीलिंग, पॅकिंग आणि मग मार्केटमध्ये जातं. त्याच्यावर लेबल असतं. तुमचा नेमका हाच व्यवसाय का? मी करण्यामागं हा उद्देश असा होता, ज्या महिला आपल्याकडे शिकलेल्या नाही आहेत त्या महिलांसाठी उद्योग मिळावा, त्यांना खर्च करायला पैसे मिळावेत, यासाठी मी हा उद्योग केला, घरगुती लघु उद्योग. तुम्हाला हा व्यवसाय करताना नेमके कोणत्या अडचणी आल्या? मला हा व्यवसाय करताना प्रचंड अडचणी आल्या. म्हणजे पाण्यापासून, स्वच्छतेपासून, बायकांचं आपण मेडिकल तपासणी करतो इथपासून सगळे लायसन्स, स्वच्छता, ड्रेनेज लाईन, बाकी ह्याच्यात भरपूर काही अशा अडचणीच्या गोष्टी असतात. किंवा आउटलेट कुठे करायचं, मार्केटिंग कुठे करायचं, रॉ मटेरियल कुठनं आणायचं, ह्या सगळ्या गोष्टींचा मला ह्याच्यात खूप
हे करावं लागलं. आपण त्यांना जे प्रश्न विचारले आणि त्यांनी उत्तरं दिली, तर त्यात त्यांनी जे पदार्थ आपल्याला सांगितले ते पदार्थ नेमके कसे तयार करतात हे आपल्याला तर दाखवणार आहेत. तुम्हाला बघायला आवडेल का सगळ्यांना? हां? हे बघा मुलांना, ह्याला सोऱ्या म्हणतात बरं का. हे जे घालतायत ना ह्याला सोऱ्या म्हणतात. ह्याच्यातनं गव्हाच्या चिकाची कुरडई माहिती आहे का सगळ्यांना? ती कुरडई पण ह्याच्यात घालतात, भाजणीची चकली पण ह्याच्यातनं घालतात आणि ही उपासाची चकली पण आपण ह्यानी तयार करतोय. हे साबुदाणा आणि बटाट्याचं पीठ आहे, ही उपासाला चकली चालते. ह्या सोऱ्यामुळे 3-4 प्रकार आपले होतात. इथे जी ओली चकली आहे ना बरं का मुलांना, ही जी चकली आहे ना तिथं वाळलेली ही चकली आहे, त्याचा कलर असा होतो आणि ही ओली असताना असा कलर होतो आणि मग वाळल्यानंतर आपण ते पॅकिंग करतो. तर तुम्हाला हे बघितल्यानंतर काही प्रश्न सुचलेत का इथे ठेवलेल्या गोष्टींबद्दल, ते करण्याच्या प्रोसेसबद्दल? हे पापड जेव्हा इकडे रात्री वगैरे ठेवलेले असतात तेव्हा कोणी घेऊन नाही जात. आपण कंपनी बंद करताना सगळा माल आत नेतो आणि आपल्या देखतच हा माल बाहेर असतो. तुम्ही त्या चकल्यांना रंग देता की आपोआप येतं? तो ओरिजिनल कलर आहे. पांढरा जो आहे तो हिरव्या मिरचीचा आहे आणि लाल तिखट घालतो आपण म्हणून तो लाल तिखटाचा कलर येतो. त्याच्यात कुठलाही रंग वगैरे काही नाही. रात्री तुम्ही माल आत नेता पण सकाळी जेव्हा वाळवायला ठेवले असतात तेव्हा पक्षी नाही खात? पक्षी आपल्याकडे येतात, कबूतर आपल्याकडे येतातच, पण आपण त्यांना दुसरीकडे काही टाकलं की ते तिकडे जातात आणि आपल्या बायका इथे काम करतात, त्यामुळे पक्षी कुठले आपल्या ह्याच्यावर बसत नाहीत, पदार्थावर बसत नाहीत. मुलाखत घेऊन परत आल्यानंतर मुलं एकत्र बसून काम कसं झालं, कुठले अनुभव मिळाले, नवीन शिकायला काय मिळालं यावर चर्चा करतात. एकत्र केलेली माहिती नेमकी लिहिली कशी जायला हवी यावर आम्ही चर्चा करतो आणि मग मिळालेली माहिती मुलं लिहून काढतात. मला कोण बरं सांगू शकेल की त्यांनी साधारण किती वर्षांपूर्वी हा व्यवसाय सुरू केला आणि कुठले कुठले पदार्थ बनवतात त्या? आणि मला सांगा, साधारण कुठलाही एखादा पदार्थ असेल तर तो तयार करायला साधारण किती दिवस लागतात रे? 3 दिवसातले टप्पे कुठले आहेत मला सांगा? सुरुवातीला आधी ते बनवणं, त्याच्यानंतर बरोबर, आणि त्या तयार करण्याच्या यंत्राचं नाव काय रे सांगितलं त्यांनी? सोऱ्या. बरं, आता तुम्हाला भरपूर माहिती मिळाली आहे आणि आपल्याकडे प्रश्न पण होते आणि त्यांनी जेव्हा उत्तरं दिली ती तुमच्या लक्षात आहेत आणि तुम्ही ती लिहिलेली आहेत. तर आता आपल्याला काय काय नेमकी माहिती मिळाली आहे हे आपण लिहायला सुरुवात करायची आहे सगळ्यांनी. ह्या कृतीत प्रश्नाद्वारे एखादी नवीन माहिती मिळवायला आणि ती सारांश रूपाने सांगायला मुलं शिकतात आणि मुलाखत हा सुद्धा माहिती मिळवण्याचा एक प्रभावी मार्ग आहे हे मुलांना हळूहळू समजतं.